शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण झटपट होणारी त्याचबरोबर घरच्या साहित्यात होणारी मशरूमची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। अतिशय साधी सोपी रेसिपी आहे। त्याच्यासाठी तुम्हाला जास्त काही सामान गोळा करण्याची गरज नाही। घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्ये ही भाजी जी आहे ती बनवून तयार होते आणि चवीला जबरदस्त लागते। तर ती कशी करायची चला तर पाहूयात। झटपट अशी मशरूमची भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण अर्धा चमचा इतकं जिरं घालायचं आहे। जिरं छान असं फुलून द्यायचं आहे आणि जिरं फुललं की ह्यातच आपण कांदा घालणार आहोत। तर कांदा हा असा थोडा मोठा मोठा मी चिरून घेतलेला आहे आणि मोठे 2 कांदे जे आहेत ते मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत आणि हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। सोनेरी रंगावर आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे। कांदा जो आहे तो आपण सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत। तर 1 चमचा इतकं आलं लसूण पेस्ट घालत आहे आणि हे आलं लसूण पेस्ट घातल्यावर पण आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे। आलं आणि लसणाचा कच्चेपणा जो आहे तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे। आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत। तर इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो जे आहे ते मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता हे टोमॅटो घातल्यावर आपल्याला टोमॅटो पूर्णपणे शिजून द्यायचा आहे। इथे टोमॅटो आपलं शिजलं गेलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत। तर इथे हळद घालत आहे पाव चमचा, त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, धणेपूड अर्धा चमचा आणि मिरची पावडर 1 ते 1.5 चमचा। आता इथे मिरची पावडर तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात घालायची आहे। हे मिक्स करून घेऊयात आणि हे मसाले घातल्यावर आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे मसाले परतून घ्यायचे आहेत। 1-1.5 मिनिटं परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये वाटाणा घालणार आहोत। तर इथे मी फ्रोझन वाटाणा वापरते। साधारणपणे अर्धी वाटी इतका फ्रोझन मटार जो आहे तो मी वापरत आहे। पूर्णपणे ऑप्शनल आहे। तुम्हाला नुसत्या मशरूमची जर भाजी करायची असेल तर वाटाणा नाही घातला तरी चालेल, पण मी वाटाणा पण घालते। छान लागते मशरूमच्या भाजीमध्ये वाटाणा, त्यामुळे घालते। आणि हा वाटाणा घातल्यावर आपण थोडंसं परतून घेऊयात। आता आपण ह्याच्यामध्ये मशरूम घालणार आहोत। तर मी इथे 200 ग्राम मशरूम जे आहेत ते असे चिरून घेतलेले आहेत, स्वच्छ करून हे चिरून घेतलेले आहेत आणि मशरूम घातल्यावर ह्यातच आपण मीठ घालणार आहोत। मगाशी आपण मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे चवीप्रमाणे मीठ। आता हे आपल्याला तेलावर 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे ह्या मसाल्यांसोबत। मशरूम शिजायला काही फारसा वेळ लागत नाही, मशरूम लगेच शिजलं जातं। मिनिटभर आपण हे तेलावर परतून घेऊयात आणि तेलावर मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाची मध्यम आचेवर वाफ काढून घेणार आहोत। 2 ते 3 मिनिटाची वाफ जी आहे ती आपण काढून घेतलेली आहे। आता आपण चेक करूयात, मिक्स करून घेऊयात। या मशरूमला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता। आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत। आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात पाणी तुम्ही घालू शकता। मी एकदम जास्त पातळ नाही करणार आहे, थोडंसंच अशी ओलसर अशी भाजी आपण म्हणतो त्या पद्धतीची भाजी करणार आहे। हे बघा, मी काही जास्त पाणी नाही घातलंय, थोडंसं 1 कपभर इतकंच मी पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे। आता झाकण ठेवून पुन्हा आपण 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात। झाकण ठेवून 5-1 मिनिटं झाली असतील आपण ही जे मशरूमची भाजी आहे ती शिजायला ठेवलेली आहे। आता आपण चेक करूयात। आहा, मस्तच, इतका सुंदर असा ह्याचा वास जो आहे, सुगंध जो आहे तो येतोय मस्तच। ही भाजी जी आहे ती आपली झालेली आहे, कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की मशरूम शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि आपण इथे मटारसुद्धा फ्रोझन मटार वापरलेले आहेत, त्यामुळे ते आधीच शिजलेले असतात, त्यामुळे ते लगेच शिजले जातात। तर इथे आपली ही भाजी जी आहे ती तयार आहे, हे पाहू शकता। आता सर्वात शेवटी मी ह्याच्यामध्ये थोडंसं दही घालणार आहे, म्हणजे ह्याने काय होईल की आपल्या भाजीला छान असा एक प्रकारची ग्रेव्ही जी आहे ती येईल किंवा ग्रेव्ही तयार होईल, त्याच्यासाठी दही घालत आहे। पूर्णपणे ऑप्शनल आहे। तुम्हाला जर ही अशीच ठेवायची असेल
तर अशीच ठेवली तरीही चालेल, पण मी ह्याच्यामध्ये 2 चमचे इतकं दही घालत आहे आणि दही जे आहे ते चमच्याने मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे आणि ते घालत आहे. मिक्स करून घेऊयात. दही घातल्यावर मिनिटभर अजून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही भाजी जी आहे मशरूमची ती बनवून पूर्णपणे तयार आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये अगदी पाव चमचा इतकी कसुरी मेथी घालत आहोत. ह्याने खूप छान फ्लेवर येतो भाजीला. आणि त्याच सोबत बारीक चिरलेली कोथिंबीर एकदा मिक्स करून घेऊयात. आणि गॅस जो आहे तो बंद करून आपण भाजी काढून घेऊयात. तर इथे ही आपली मस्त अशी गरमागरम मशरूमची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. अतिशय झटपट होते, घरच्या साहित्यात होते आणि त्याचबरोबर चवीला जबरदस्त लागते. म्हणजे तुम्ही जर अशा पद्धतीने मशरूमची भाजी बनवून घरातल्यांना खाऊ घातलीत तर जे ते मशरूम खात नसतील तर ते सुद्धा ही अशी भाजी खातील आणि तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर सुद्धा ही खाऊ शकता. आता इथे जी ही भाजी आहे ती मी सुकी भाजी केलेली आहे, पण तुम्हाला जर थोडाफार रस्सा हवा असेल तर तो तुम्ही ह्या भाजीला करू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.